नमस्कार, स्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण कॉर्न पॅटीस बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। हे कॉर्न्स घेतलेले आहेत आपण बॉईल करून। 3 छोटे बटाटे, तुम्ही जर मीडियम साइजचे बटाटे घेत असाल तर 2 घ्या फक्त। आता हे दोन्ही पण आपण बारीक करून घेऊया। 1 चमचा तेल घेतलेला आहे, तेल तापलंय। छोटा चमचा जिरा, छोटा चमचा राई, एक मोठा कांदा बारीक चिरलेला, 6 ते 7 कढीपत्ते, मीठ, कांदा चांगला गोल्डन होईपर्यंत भाजून घेऊया। कांदा चांगला ब्राऊन झालाय। एक मोठा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा हळद, पाऊण चमचा चाट मसाला, बारीक केलेले कॉर्न्स घालूया। बटाटे मी ग्रेट करून घेतले। चवीनुसार मीठ, सगळं व्यवस्थित एकजीव करूया। कोथिंबीर घालूया। एकदा मीडियम गॅसवर परतून घेऊया हे सगळं। जवळजवळ 5 मिनिटं झालेली आहे। मसाला रेडी आहे। गॅस बंद करूया। ब्रेड स्लाइस घेतलेला आहे, त्यावर हा आता कॉर्नचा मसाला आपण घालून घेऊया। व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया, दाबून घ्यायचं आपल्याला हे। दुसरा ब्रेड स्लाइस घालून हे बंद करून घेऊया। घट्ट दाबून घ्यायचं आहे। आता याचे 2 भाग करून घेऊया। जवळजवळ 150 ग्राम बेसन आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, मिक्स करूया हे। पाणी घालूया, थोडं थोडं पाणी घालायचं आहे। बॅटर आपल्याला जास्त पातळ नाही, जास्त घट्ट पण नाही ठेवायचं आहे। यात काहीच लम्प्स नाही ठेवायचे आहेत। सरळ मिक्स करून घेऊया। थोडं अजून बेसन लागणार आहे आपल्याला। बॅटर रेडी आहे, एवढं आपण ठेवलेलं आहे घट्ट। आता पॅटीस करून घेऊया। पॅटीस आपण यात बेसनमध्ये डीप करून घेऊया। सगळ्या साइडून कोट करून घ्यायचं आहे हे। तेलात सोडूया। आता स्लो ते मीडियम गॅसवर आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे। दोन्ही पण साइडून छान ब्राऊन करून घ्यायचं आहे आपल्याला, गोल्डन ब्राऊन। गॅस लो ते मीडियमच ठेवलेला आहे। दुसऱ्या साइडनी पण छान गोल्डन झालेला आहे। काढून घेऊया आता। आता मी बाकीचे पण करून घेते। कॉर्न ब्रेड पॅटीस तयार झाले आहेत। हे बघा, हे आतून असे दिसतात। हे चवीला खूप छान लागतात आणि करायला सुद्धा सोपे आहे। तर तुम्हीही अशा प्रकारे हे करून बघा आणि मला कळवा कसे होतात ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।